नजर गोवा आरजे पान मसाला व सुगंधित तंबाखूचा साठा असा एकूण 35,64,000 रुपयांचा गुटखा आढळून आलाय. सदर गुटखा जप्त करून गाळे सील करण्यात आले. तर या प्रकरणी अन्न सुरक्षा अधिकारी रवींद्र सोळंके यांनी शहर पोस्टला दिलेल्या फिर्यादानुसार आरोपी अजय सिद्धार्थ खंडारे याच्या विरुद्ध अन्न सुरक्षा मानके कायदा 2006 व अन्न आणि औषध प्रशासन महाराष्ट्र शासन यांच्या अधिसूचनेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. काल रात्री खामगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राघव संकुल या कॉम्प्लेक्समध्ये दुकान नंबर 3 आणि 4 मध्ये गुटख्याचा माल असल्याची माहिती मिळाल्यावरून अन्न सुरक्षा अधिकारी बुलढाणा आणि खामगाव शहर पोलिसांनी छापा मारला असता त्या ठिकाणी जवळपास 35 लाखाचा प्रतिबंधित गुटखा आणि पान मसाला मिळून आलेला आहे. त्या अनुषंगाने एका आरोपीला अटक केली असून पुढील कारवाई करत आहोत. सर, ते गाले मालकावर कारवाई होईल का? यामध्ये तपास जसा जसा पुढे सरकत जाईल, तपासात जे तथ्य समोर येईल त्यानुसार प्रत्येकावर कारवाई करण्यात येईल. प्रतिनिधी मुबारक खानसह आधार न्यूज खामगाव. ताज्या घडामोडींसाठी आधार न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.